नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भिड्यावरचे घावणे. त्यासाठी या टोपामध्ये आता आम्ही 2 पेले तांदूळ घेतले आहेत. ते सुद्धा 2 तासासाठी भिजत ठेवले होते. आता या मिक्सरमध्ये ते आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता या टोपातील तांदूळ या मिक्सरमध्ये आपण काढून घेऊया. आता फिरवून आणूया. हा मिक्सर म्हणजे पीठ करून आणूया. बघा, पीठ करून झालेलं आहे. आता बाजूच्या टोपामध्ये, रिकामी टोपामध्ये हे पीठ केलेलं तांदळाचं ओतायचं. पुन्हा एकदा तांदूळ या मिक्सरमध्ये टाकायचे आणि पीठ करून आणायचे. बघा, पीठ करून झालेलं आहे. आता पुन्हा एकदा त्याच टोपामध्ये हे तांदूळाचं पीठ ओतायचं. एका चायच्या कपाने ढवळायचं आणि तो चायचा कप आपल्याला वापरायचा आहे घावणे बनवण्यासाठी. आणि थोडंसं पाणी ॲड करत जायचं, म्हणजे अर्धा टोप आम्ही मस्तपैकी हे मिश्रण बनवलेलं आहे घावण्याचं. आणि एक चायचा स्टीलचा पेला घेतलेला आहे, कप घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आता आम्ही त्यामध्ये. आणि चवीनुसार मीठ टाकल्यानंतर त्याच पेल्याने हे तांदूळ बनवलेलं पीठ जे आहे ते ढवळून घ्यायचं. आता हे मिश्रण चांगल्या प्रकारे ढवळून झालेलं आहे. आता गॅसवरती आम्ही भिडं तापत ठेवलं आहे, आपण पाहू शकता. आणि बाजूला तेलाच्या डब्यामध्ये एक कांदा कापून त्यावरती एक स्टीलची एक काडी आहे ना, ती रोवली आहे. आणि त्या कांद्यांच्या सहाय्याने आपल्याला या भिड्याला तेल लावून घ्यायचं आहे. बघा कशा पद्धतीने लावायचं. अशा पद्धतीने आपल्याला हे भिड्याला तेल लावून घ्यायचं, जेणेकरून मस्तपैकी तेलाची कोटिंग या भिड्यावरती होईल. चला तर मग आता आपण घावणे बनवायला सुरुवात करूया. चायचा कप जो आपण स्टीलचा घेतलेला आहे ना, त्यामध्ये आता हे मिश्रण घ्यायचं आहे. 1 कप भरून चांगलं ढवळून घ्यायचं आणि ह्या भिड्याच्या भांड्यावरती ओतायचं सर्व बाजूने. अगदी पेपर डोश्यासारखं होणार हे घावणे. आणि ह्याच्यावरती 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. 1 मिनिट झालेलं आहे. आता आपण झाकण उघडून पाहिल्यावर मस्तपैकी वाफाळलेला असा घावणा आपल्याला दिसत आहे. आता आपल्याला हे काविलत्याच्या साहाय्याने बाजूला करायचं किनारीवरून. बघा, मी बोललो होतो ना पेपर डोश्यासारखे होतात. बघा, मस्तपैकी पेपर डोश्यासारखे झालेले आहेत हे आपले घावणे. आता हे दुमडून घ्यायचे आहेत. पहिला हे सगळं सोडून घ्यायचा घावणा सर्व बाजूनी, जेणेकरून आपल्याला वेगळ्या डिशमध्ये काढता येईल. बघा ह्याला आता हे दुमडून आम्ही या डिशमध्ये ठेवला. आता दुसरा घावणा बनवायला आपण सुरुवात करूया. आता दुसरा घावणा बनवण्यासाठी पुन्हा एकदा ह्या भिड्याला आपण कांद्याच्या सहाय्याने तेल लावून घ्यायचं. तेल लावून झाल्यानंतर पुन्हा 1 कप भरून ते मिश्रण घ्यायचं तांदळाचं. आणि 1 कप मिश्रण घेतल्यानंतर बघा 1 कप मिश्रण या भिड्याच्या भांड्यावर ओतायचं. मग आपल्या भिड्यावरती हे घावणं तयार होण्यासाठी आपल्याला पुन्हा 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिट झालेलं आहे. वाव, वाफाळलेला घावणा तयार झालेला आहे. काविलत्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने किनारीवरून आपल्याला आता हे घावणा बाहेर काढायचा आहे. बघा, सुटलेला आहे ऑलरेडी हा घावणा. पुन्हा एकदा दुमडायचा. दुमडून झाला तर त्याच डिशमध्ये ठेवायचा. बघा, जवळून दाखवतो किती सुंदर झालेला आहे हा घावणा. बघा बघा, अशा प्रकारे आम्ही घावणे बनवले आहेत भिड्यावरती. भिड्यावरचे घावणे बनवले आणि सोबत खाण्यासाठी नारळाची चटणीसुद्धा बनवली आहे. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल ना, तर नक्की घरी करून पहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.